कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. देहाची जाळून पालवी, देहाची जाळून पालवी. जागरणे उपवास कशाला, अंधपणाची टाका पोथी. भविष्य पुऱ्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. व्याधीचा चुकविण्यास हल्ला, वास्तु शांती विण टिकण्याय मला. व्याधीचा चुकविण्यास हल्ला, वास्तु शांती विण टिकण्याय मला. भूगोलाचे गमक जाणुनी, भूगोलाचे गमक जाणुनी. अवकाशाच्या नवशोधाला, कुणी न उरला दुसरा आता. विज्ञाना विणवाली रे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. करा बुद्धीची आता हैरण, आणि विवेके घालावे घण. करा बुद्धीची आता हैरण, आणि विवेके घालावे घण. कसोटीत या उजळून घ्यावा, कसोटीत या उजळून घ्यावा. जुनानवा तो विचार आपण, विज्ञानाच्या नव्या युगाची हीच सेती नांदी रे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले चला, स्वागता सामोरे. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे. मानव को दे सुख साधन, मानव को दे सुख साधन. दुनिया में रोशन नाम करे. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे. कभी सोच कर देखा है कि अपने पूर्वज कैसे थे. निर्जन बंद गुफाओं में जो हरदम छुप कर रहते थे. वे ही पहले खोजी थे या यूं कहिए जादूगर थे. जिन्होंने सबसे पहले आग जलाई चकमक पत्थर से. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक, परहित में जो काम करे.
घट गई दुनिया में जब हुआ पहिए का आविष्कार। वाहन बनने लगे अनोखे, यात्रा ने पकड़ी रफ्तार। धातु खोजी गई तो बनने लगे धातुओं के औजार। बर्तन, वाहन, घर, दरवाजे और धातुओं के हथियार। धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे। धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे। उसी समय से अपनी इस दुनिया की चाल बदलती है। वैज्ञानिक जब जान गए कि बिजली कैसे बनती है। फिर क्या था, विज्ञान जगत ने एकदम ऊंची भरी उड़ान। बढ़ने लगे सभी सुख साधन, जीवन और हुआ आसान। धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो